मित्रांनो, मी ओंकार भोजने, या माझ्या फ्रेंड आहेत चारुता कोपरकर. यांचं एक यूट्यूब चॅनल आहे चारुता कोपरकर म्हणून, ज्या चॅनलवरती ते आपल्याला वेगवेगळ्या रेसिपीज बनवून शेअर करतात. तर या चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि वेगवेगळ्या रेसिपीज शिकून घ्या. आणि त्या तुम्हाला कशा वाटतात त्या मला प्लीज कळवा. थँक्यू. आणि एवढं तू तर बघतोच ना माझ्या चॅनल, आता तू सांगितलं तर लोकही बघायला लागतील. आणि माझी आता पुढची रेसिपी पण आहे मग केली रोटी सरसोबत. ती महाराष्ट्रीयन नाहीये पण ती लोकांना आपल्या सगळ्या आवडेल. थँक्यू सो मच. तू पण सांगितलं. थँक्यू.